नमस्कार, मी डॉक्टर सूरज शुक्ला, बॅरिस्टर नाथपै कॉलेज ऑफ फिजिओथेरपीचा प्रभारी प्राचार्य आणि बॅरिस्टर नाथपै कॉलेज ऑफ फिजिओथेरपीचाच एक भाग म्हणून आरोग्यम फिजिओथेरपी क्लिनिक अँड रिहॅबिलिटेशन सेंटरचा लीड फिजिओथेरपिस्ट. फिजिओथेरपीबद्दल जी जनजागृती करणे किंवा फिजिओथेरपी सर्व्हिसेस लोकांपर्यंत पोहोचण्याचा जो आमचा उद्देश आहे, त्याच्यात आमचं कोकणशाहीने आम्हाला खूप सहयोग केलेला आहे. मागच्या 1 वर्षात कोकणशाहीचं उत्कृष्ट कामगिरी बघून मी त्यांना आज कोकणशाहीच्या वर्धापन दिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि कोकणशाहीचं कोकण शाही संवाद म्हणून जे कार्यक्रम आहे, मोठमोठ्या डिग्निटरीज आणि मोठमोठे जे सक्सेसफुल लोक आहेत त्यांच्याबरोबर संवाद, त्यांच्या मुलाखतच्या माध्यमातून लोकांना चांगली इन्फॉर्मेशन देण्याचं काम त्यांचं चालू आहे. आणि शाही सफर म्हणून एक जो कार्यक्रम आहे, ते कोकणाचं पर्यटन आणि कोकणाचे वैशिष्ट्य जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं चांगलंच काम त्यांचं चालू आहे. आणि आम्हाला सहयोग दिल्याबद्दल पण धन्यवाद आणि तुमच्या वर्धापन दिवसानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.